काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश सचिव नरेंद्र जिचकार यांची जनआशीर्वाद यात्रा 15 जानेवारीपासून नागपुरात सुरू झाली असून त्यांना मोठ्या संख्येत नागरिकांचा प्रतिसाद मिळू लागला आहे. जवळपास 70% पश्चिम नागपुरातील त्यांचा जनतेशी संवाद झाला असून फ्रेंड्स कॉलनी परिसरात यात्रेदरम्यान आमदार विकास ठाकरे यांच्याबद्दल जनतेमध्ये नाराजगी आहे अशी यावेळेस नरेंद्र जिचकार यांनी माहिती दिली. काँग्रेस पक्षाकडून नरेंद्र जिचकार यांचं 6 वर्षाकरता पार्टीतून निलंबन झाल्यानंतर नरेंद्र जिचकार यांनी पश्चिम नागपुरात 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान जनआशीर्वाद यात्रा सुरू केली. दरम्यान लोकांमध्ये मैत्रीचे एकात्मतेचे भाव निर्माण करण्याकरता त्यांनी सद्भावना चहा हा उपक्रम देखील सुरू केला. त्यांच्या या यात्रेला समाजसेवी युवक वरिष्ठ नागरिक सोबतच दिव्यांग बांधवाचं देखील समर्थन मिळू लागलं. जवळपास 70% पश्चिम नागपुरातील त्यांचा जनतेचा संवाद झाला असून नागरिकांनी आपल्या समस्याबद्दल जिचकार यांच्यासोबत संवाद साधला. फ्रेंड्स कॉलनी परिसराबद्दल बोलताना ते म्हणाले की स्लम एरियाच्या तुलनेत समस्या जरी कमी असल्या तरी कोणताही प्रतिनिधी समस्या जाणून घेण्याकरता किंवा इतरत्र गोष्टीकरता भेट देत नाही. सोबतच स्थानिक आमदार विकास ठाकरे यांच्याबद्दल जनतेमध्ये नाराजगी आहे असं यावेळेस नरेंद्र जिचकार यांनी माहिती दिली. आता जवळपास 23वा दिवस आहे आणि तुम्ही बघत आहात की एकही घर आम्ही सोडत नाही. प्रत्येक आता जसा सिव्हिल एरिया आहे इथं स्लमच्या कंपॅरिझनमध्ये लोकांना प्रॉब्लेम थोडं कमी आहे, पण तरी सगळ्यांची एकच ओरड असते की कोणी प्रतिनिधी तुम्ही जसं येत आहे तसं कोणी आमच्याकडे आलं नाही, कोणी येतही नाही. आणि शिकलेल्या लोकांनी एज्युकेटेड लोकांनी राजकारणात यायला पाहिजे हा माझा जेव्हा प्रश्न असतो तर सगळ्यांचं असं म्हणतं की अपार्ट फ्रॉम पार्टी लाईन मी कशी कुठून उभी राहील. म्हटलं मी काँग्रेसमधूनच राहणार आहे पण मी आम्ही तुम्हाला मदत करू असा सगळ्यात जवळपास एक मेजॉरिटीचं असं म्हणणं असं माझ्या लक्षात येईल. आणि काहीही वोटाची मागणी न करता 8 महिन्यापहिले किंवा 1 वर्षापहिले समजा कुणी तुमच्या घरी येत असेल, एखादा प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करत असेल, समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचं समस्या कशा सुटतील त्यासाठी प्रयत्न करत असेल, तर हे जे माझं अपील सगळ्यांना खूप म्हणजे सगळे लाईक करत आहे आणि मोठ्या प्रमाणात जनआशीर्वाद यात्रा ही उत्साहात आणखी पुढे चाललेली. स्थानिक आमदाराबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि 5 वर्षामध्ये एकही वेळा आमच्या घरी किंवा आमच्या एरियात असे कोणतेही म्हणजे विकास कामं झाले नाही किंवा एखादी समस्या जाणून घेण्यासाठी एखादी मिटिंग घेतली नाही. ज्या पद्धतीनं आमदारानं 2019 मतमागासाठी मिटिंग घेतल्या, रॅली घेतली, घरोघरी जाऊन प्रचार केला, त्यानंतर कुठेही फिरकलं नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आणि 2 वर्षापासून नागपूर म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे इलेक्शन झाले नसल्यामुळे जे जनप्रतिनिधी नगरसेवक जे लोकांच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील होते ते देखील आता नसल्यामुळे अतिशय जनसामान्यामध्ये फार नाराजी आहे.